खूप चांगली वाटली मला. आता स्वास्थ्य सेवा योजना ही सुद्धा खूप छान योजना आहे. हळूहळू तुम्ही म्हणजे या ज्या ॲम्ब्युलन्सेस आहेत सगळ्यांना मदत करणार आहे. त्याची खरीच लोकांना आवश्यकता आहे आणि सामान्य लोकांपर्यंत हे डिपार्टमेंट जे आहे ते म्हणजे त्या पद्धतीचं आश्वासक नेतृत्व लागतं ते जाणवतं लोकांमध्ये. आणि हे असंच तुमची स्पीड राहू द्या, कारण हे आणि एज्युकेशन ही दोन फील्ड्स अशी आहेत की जी म्हणजे लोकांच्या गळ्याला टेकलेली असतात. काय आता हे म्हणतात की रस्ते बिस्ते डेव्हलपमेंटचा प्राण मानतात, पण वस्तुस्थिती अशी आहे की एज्युकेशन कुठल्याही राज्याचं आणि आरोग्य हे सर्वसामान्यपणे लोकांपर्यंत ज्या तोलामोलाने जायला हवं ती स्पीड आरोग्याला आहे. की मोदींना अजून एक टर्म मिळायला पाहिजे असं, आणि त्यासाठी असं त्यांना वाटतं की त्यांना अजून एक टर्म यासाठी मिळायला पाहिजे कारण जो माहोल आहे त्याचा फायदा म्हणजे देशाला मिळायला पाहिजे. काय आहे ते राष्ट्रासाठी हा माणूस जगणार आहे. मग त्याला आणि काही त्याच्या फॅक्टरी आहे आणि काही त्याचं पर्सनल लाईफ आहे असं नाही वाटत. त्यामुळे यांनी म्हणजे देशभक्त आहे, म्हणजे अभ्रष्ट आहे, म्हणजे भ्रष्टाचार मुक्त आहे आणि त्याला म्हणजे शासन चालवणं समजतं. त्यांना एक चान्स मिळावा असं म्हणून आमचं परवा अधिवेशन होतं दिल्लीला की प्रत्येक गोयचे प्रतिष्ठीत नागरिक असो, संत असो किंवा मुल्ला मौलवी कुणा हांकां मेळप आनी तेंचे पर्यंत तेंची भेट घेवप आनी तांकां सरकाराचो कार्यक्रम पावप. सरकार लोकां खातीर कितें करता आनी तेंचे कडेन आयकून असो कार्यक्रम जाता. हो आतां 12 तारीख पर्यंत चलतलो कार्यक्रम. तितून 8 बिशप मेळटले. 8 बिशप तेजी घेतली आमी तांकां मेळटली.